जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल आर सी क्रिएशनला. तर मित्रांनो, जर तुम्ही इंस्टाग्राम किंवा यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड करत असाल तर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या व्हिडिओवर आपला स्वतःचा लोगो असणं किती महत्त्वाचं आहे. बेसिकली मित्रांनो, एखाद्या व्हिडिओवरचा लोगो त्या क्रिएटरची संपूर्ण ओळख दर्शवतो. त्यामुळं मित्रांनो, आपला जो लोगो आहे तो एकदम प्रोफेशनल आणि जबरदस्त असला पाहिजे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे की तुम्ही कशाप्रकारे तुमच्या इंस्टाग्राम पेजसाठी किंवा यूट्यूब चॅनलसाठी एकदम प्रोफेशनल असा ॲनिमेटेड किंवा स्टेडी लोगो बनवू शकता. तर मित्रांनो, हे जे लोगो आहे ते लोगो बनवणं एकदम इझी आहे आणि या लोगोची जी प्रिसेट लिंक आहे तीसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिली आहे. पण मित्रांनो, ज्या डिस्क्रिप्शनच्या लिंक आहे त्या डिस्क्रिप्शनच्या लिंक पासवर्ड प्रोटेक्टेड आहे आणि तो पासवर्ड समोर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि विना स्किप करता बघा. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि समोरसुद्धा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारचा ॲनिमेटेड लोगो बनवण्यासाठी तुम्हाला अलाईट मोशन ॲपची गरज पडणार आहे. या ॲपची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिली आहे. जर तुमच्याजवळ हा ॲप नसेल तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, ॲप डाउनलोड केल्यानंतर आता मित्रांनो मी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला इंस्टाग्राम लोगोची प्रिसेट लिंकसुद्धा दिली आहे आणि यूट्यूब लोगोची प्रिसेट लिंकसुद्धा दिली आहे. आपल्या ऑफिशियल वेबसाईटचं नाव आहे www.rccreationsyt.com. तुम्ही गुगलला जाऊनसुद्धा सर्च करू शकता किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शनलासुद्धा आपल्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक मिळून जाईल. तिथूनसुद्धा तुम्ही आपल्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊ शकता. तर मित्रांनो, आपल्या ऑफिशियल वेबसाईटला गेल्यानंतर जर तुम्हाला इंस्टाग्रामसाठी लोगो बनवायचा असेल तर इंस्टाग्राम लोगोची प्रिसेट इम्पोर्ट करायची आहे आणि जर यूट्यूब चॅनलसाठी लोगो बनवायचा असेल तर इथं यूट्यूब लोगोची प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायची आहे आणि जर दोन्हीसाठी बनवायचं असेल तर दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायची. ठीक आहे, तर मित्रांनो आता असं समजा की तुम्हाला इंस्टाग्रामसाठी तुमचा लोगो बनवायचा आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, इथं इंस्टाग्राम लोगोची प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही इंस्टाग्राम लोगोची प्रिसेट इम्पोर्ट करसाल तेव्हा तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये मी ऑलरेडी सर्व कस्टमाईज केलं आहे, तुम्हाला काही छेडकानी करण्याची गरज नाही आहे. आणि मित्रांनो, एक सजेशन सुद्धा आहे की तुम्ही इथं जे लेअर आहे त्या लेअरसोबत छेडकानी नका करू, नाहीतर तुमचा लोगो बिघडून जाईल. ठीक आहे, फक्त मी जे जे स्टेप तुम्हाला सांगत आहे आणि जे जे चेंजेस करायला सांगत आहे ते चेंजेस तुम्हाला करायचे. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, इथं जो आपण डिफॉल्ट नेम टाकला आहे तो नेम चेंज करायचा. ठीक आहे, तर नेम चेंज करण्यासाठी तुम्हाला सिंपली काय करायचं, इथं जो डीजे अनिकेत म्हणजे सॉरी डीजे संकेत 03 नावाची लेअर दिसत आहे त्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे, त्या लेअरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर यायचं जर तुम्हाला नेम बघायचं असेल तर. ठीक आहे, इथं समोर आल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, इथं जो एडिट टेक्स्टचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथं जो नेम आहे तो नेम हटवून घ्यायचा आहे तुम्हाला अशा प्रकारे. ठीक आहे, आणि जो पण तुमच्या इंस्टाग्राम म्हणजे सॉरी इंस्टाग्रामचा जो युजर नेम असेल तो युजर नेम लिहून घ्यायचा. ठीक आहे, तर मी काय करतो आता इथं डीजे अनिकेत मला माहीत नाही कोण आहे बट स्टील मी डीजे अनिकेत लिहून घेतो फॉर एक्झाम्पलसाठी. ठीक आहे, डीजे अनिकेत लिहून घेतो आणि इथं 09 लिहून घेतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला नेम रिनेम करून घ्यायचं. ठीक आहे, नेम रिनेम केल्यानंतर आता तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे मित्रांनो, इथं जो फॉन्टचा ऑप्शन दिलेला आहे त्या फॉन्टच्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला सर्वात आधी फॉन्ट इम्पोर्ट करायचा आहे. कारण मित्रांनो, मी जो फॉन्ट यूज केला आहे कॅम्बे बोल्ड हा फॉन्ट डिफॉल्ट अलाईट मोशनमध्ये नाही आहे तर तुम्हाला हा फॉन्ट बाहेरून ॲड करावा लागेल. ठीक आहे, तर बाहेरून फॉन्ट ॲड करण्यासाठी सर्वात आधी तुम्हाला या फॉन्टला डाउनलोड करावा लागेल. तर मित्रांनो, या फॉन्टची जी डाउनलोड लिंक आहे ती मी तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटला दिली आहे, तिथून जाऊन तुम्हाला फॉन्ट डाउनलोड करून घ्यायचा. ठीक आहे, फॉन्ट डाउनलोड केल्यानंतर आता काय करायचं, इथं जो फॉन्टचा आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचा. नंतर इथं व्ह्यू ऑल फॉन्ट्सवर क्लिक करायचा. ठीक आहे, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवर क्लिक केल्यानंतर इथं थ्री लाईन्सवर क्लिक करायचा. थ्री लाईन्सवर क्लिक केल्यानंतर इथं जो इम्पोर्ट फॉन्ट्सचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा. इम्पोर्ट फॉन्ट्सच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हे तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये ओपन होईल. तर मित्रांनो, इथं जो कॉम्बे बोल्ड नावाचा फॉन्ट आहे तो तुम्हाला शोधून घ्यायचा. ठीक आहे, जसे की आता मी इथं डीजी फॉन्टच्या फोल्डरमध्ये त्याला ठेवला आहे, बघा इथं कॉम्बे बोल्ट नावाचा फॉन्ट मला दिसलेला आहे. तर तुम्हाला हा फॉन्ट शोधायचा आणि अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा. ठीक आहे, सिलेक्ट केल्यानंतर इथं सिलेक्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचा. सिलेक्टच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तो फॉन्ट तुमच्या अलाईट मोशन ॲपमध्ये ॲड होऊन जाईल. तर तुम्हाला सिम्पली काय करायचं, इथं सर्चच्या आयकॉनवर क्लिक करायचा आणि इथं म्हणजे असं तुम्ही शोधू शकता बट तुम्हाला जर लवकर शोधायचं असेल तर तुम्ही कॉम्बे नावाचा फॉन्ट सिलेक्ट म्हणजे तुम्हाला इथं कॅम्बे नावाचा फॉन्ट सर्च करून घ्यायचा. ठीक आहे, जसे की आता मी बघा कॅम्बे बोल्ट टाकला तर इथं आपला तो फॉन्ट आलेला आहे. तर फॉन्ट आल्यानंतर सिम्पली तुम्हाला त्या फॉन्टवर एक वेळ टॅप करायचा. ठीक आहे, इथं तुमचा जो फॉन्ट आहे आणि जो टेक्स्ट आहे तो टेक्स्ट बरोबर ॲडजस्ट होऊन जाईल. आणि इनकेस काय होतं मित्रांनो, कधी कधी अलाईट मोशनच्या बगमुळे तुमचा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट चेंज होत नाही, तर तुम्हाला सिम्पली काय करायचं, बॅक यायचं आणि बॅक आल्यानंतर पुन्हा इंस्टाग्राम लोगोची जी प्रिसेट आहे त्याला ओपन करायचं. पुन्हा जर नाही झालं मित्रांनो तर तुम्हाला एक वेळा पुन्हा बॅक करायचं आणि पुन्हा ओपन करायचं, ते होऊन जाईल मित्रांनो थोड्या वेळानंतर. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला नेम एडिट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, इथं काही काही केसमध्ये काय होईल, हा जो नेम आहे तो नेम लाईनच्या बाहेर जाईल. जसं की आता मी तुम्हाला दाखवून देतो,
इथं जर समजा डी जे अनिकेत ऑफिशियल असेल कोणाची आय डी, ठीक आहे, तर आपण ती सुद्धा बघून घेऊ. डी जे अनिकेत ऑफिशियल कोणाची आय डी असेल तर बघा मित्रांनो, ती जे आय डीचा नेम आहे तो नेम आपल्या या लाईनच्या बाहेर चालला आहे. तर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, अशा केसमध्ये इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, थर्डवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं. तुमचा जो नेम आहे त्या नेमची साईज थोडीशी अशी कमी करायची, जास्त कमी नाही करायची, ठीक आहे, नाहीतर आपला लोगो मोठा होऊन जाईल आणि आपला टेक्स्ट लहान दिसेल, ठीक आहे. तर तुम्हाला थोडीशी साईज कमी करायची आहे. त्यानंतर इथं फर्स्टवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, असं थोडं समोर घेऊन यायचं, ठीक आहे. हे झाल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं मित्रांनो, समोर यायचं. समोर आल्यानंतर ही जे लेअर आहे, म्हणजे हे जे तुम्हाला लाईनला दिसत आहे साईडला, त्या ओके मी एक वेळा समोर घेऊन घेतो. तर बघा मित्रांनो, हे जे दोन लाईनच्या लेअर आहे त्या एका लाईनच्या लेअरवर तुम्हाला क्लिक करायचं. तर आपण काय करू, पहिले साईडची लेअर मूव्ह करून घेऊ. तर तुम्हाला त्या लेअरला सिलेक्ट करायचा, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचा. अशा प्रकारे या लेअरला आपल्या नावाच्या बाजूला, म्हणजे जिथं नाव संपत आहे तिथपर्यंत अशा प्रकारे घेऊन जायचं, ठीक आहे. त्यानंतर आता त्याची जी खालची लेअर आहे त्याला सिलेक्ट करायचा, पुन्हा मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचा आणि अशा प्रकारे तुम्हाला या लेअरला सुद्धा ॲड करून घ्यायचा आणि बराबर अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा, ठीक आहे. हे सर्व झाल्यानंतर इथं आपला लोगो बनून जाईल. एक वेळा मी तुम्हाला प्ले करून दाखवून देतो. बघा मित्रांनो, एकदम परफेक्टला आपला ॲनिमेशनसुद्धा आला आहे आणि ॲनिमेशनमध्येसुद्धा काही फरक न पडता आपला जो सर्व टेक्स्ट आहे तो टेक्स्टसुद्धा बसलेला आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचा लोगो बनवून घ्यायचा आहे. सेम प्रोसेस मित्रांनो, इथं तुम्हाला यूट्यूबच्या लोगोसोबतच आहे. तुम्हाला काय करायचं, एक वेळा तुम्हाला यूट्यूब लोगोच्या प्रिसेटमध्येसुद्धा दाखवून देतो, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं, यूट्यूब लोगोची प्रिसेट इम्पोर्ट करायची आहे. त्यानंतर पुन्हा इथं डी जे संकेत 03 नावाची जी लेअर आहे त्या लेअरवर टॅप करून तुम्हाला एडिट टेक्स्ट वगैरे करायचं आहे आणि इथं तुमचं नेम लिहून घ्यायचं, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा जर नेम आपल्या लेअरच्या बाहेर जायचं असेल तर तुम्हाला काय करायचं, ह्या जे दोन्ही कांडे आहे, म्हणजे जे दोन्ही रेषा आहे मित्रांनो, त्या दोन्ही रेषांना ॲडजस्ट करून घ्यायचं, ठीक आहे. तर आपण इंस्टाग्राम लोगोचा प्रेसेट पुन्हा ओपन करून घेऊ. आता मित्रांनो, इथं आपण आपला लोगो बनवला आहे आणि मित्रांनो, एक सरप्राइझिंग गोष्ट म्हणजे इथं तुम्ही ॲनिमेटेड लोगोसुद्धा बनवला आहे आणि स्टेडी लोगोसुद्धा बनवला आहे, ठीक आहे. पण आता तुम्ही विचार करत असाल की आपण स्टेडी लोगोसाठी तर काहीच नाही केलं, तर कसं काय करायचं, म्हणजे कसं काय बनवलं तुम्ही, ते सुद्धा मी तुम्हाला सांगून देतो. सर्वात आधी तुम्हाला काय करायचं, या ॲनिमेटेड लोगोला इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर चला मी लवकर इथं एक्सपोर्ट करून घेतो. ओके, तर चला मित्रांनो, इथं आपला ॲनिमेटेड लोगो एक्सपोर्ट झाला आहे. तर तुम्हाला काय करायचं, या लोगोला अशा प्रकारे सेव्ह करायचा, ठीक आहे. सेव्ह केल्यानंतर आता मित्रांनो, जर तुम्हाला फक्त स्टेडी लोगो पाहिजे, म्हणजे फक्त लोगोची इमेज पाहिजे, तुम्हाला ॲनिमेशन वगैरे काहीच नाही पाहिजे, तर तुम्हाला सिम्पली काय करायचं मित्रांनो, इथं 9-10 सेकंदला यायचं आहे. 9-10 सेकंदला आल्यानंतर वर दिलेल्या एक्सपोर्टच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. त्यानंतर सर्वात खालचा जो ऑप्शन आहे करंट फ्रेम ॲज अ PNG तोवाला सिलेक्ट करायचा आणि याला एक्सपोर्टवर क्लिक करायचा, ठीक आहे. एक्सपोर्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हा लोगो एक्सपोर्ट होऊन जाईल आणि ही जी इमेज आहे मित्रांनो, म्हणजे हा व्हिडिओ सेव्ह होणार नाही, हा फक्त इमेज सेव्ह होईल, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या इमेजला सुद्धा तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला ॲनिमेटेड लोगोला कशाप्रकारे यूज करायचा आणि सोबतच हा जो स्टेडी लोगो आहे त्याला सुद्धा कशाप्रकारे यूज करायचं आहे ते मी तुम्हाला सांगून देतो. ओके, त्या अगोदर मित्रांनो, जर तुम्हाला या लोगोचं कलर वगैरे चेंज करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं मित्रांनो, सर्वात आधी हा जो आपला सर्कल आहे त्या सर्कलला जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर बाजूला तुम्हाला एक रेड अॅरो दाखवत असेल मित्रांनो, सर्कलची लेअर, त्या सर्कलच्या लेअरवर क्लिक करायचं आहे. सर्कलच्या लेअरवर क्लिक केल्यानंतर इथं जो बॉर्डर अँड शॅडोचा ऑप्शन आहे त्यावर क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्यानंतर हा जो स्ट्रोकचा कलर आहे मित्रांनो, तो स्ट्रोकचा कलर तुम्ही कोणता पण देऊ शकता, जो तुम्हाला आवडेल तो कलर इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. जसं की आता मला पिंक कलरमध्ये हवे आहे माझे लोगो, तर मी इथं पिंक, सॉरी आता मला कलरची एवढी हे नाही आहे ओळख, तर मित्रांनो ते पोरींना असतं, आपण काही नाही, बघायचं पिंक कलर आहे ते पिंक कलर आहे, ठीक आहे. तर इथून मी पिंक कलर सिलेक्ट करून घेतला आहे. पिंक कलर सिलेक्ट केल्यानंतर आता तुम्हाला समोर यायचं. समोर आल्यानंतर आता हे जे तुम्हाला दोन लाईनच्या लेअर आहे ते तर तुम्हाला माहितीच आहे, ठीक आहे. तर तुम्हाला एका लाईनच्या लेअरवर क्लिक करायचं आणि यावेळेस तुम्हाला बॉर्डर अँड शॅडोमध्ये न जाता काय करायचं मित्रांनो, कलर अँड फील्डमध्ये जायचं आहे. आणि कलर अँड फील्डमध्ये गेल्यानंतर इथून सुद्धा तो पिंक कलर सिलेक्ट करून घ्यायचा, आपला कलरची इथं चेंज होऊन जाईल. त्यानंतर दुसऱ्या रेसच्या लेअरवर क्लिक करायचा, पुन्हा कलर अँड फील्डमध्ये जायचा आणि इथून सुद्धा तो कलर चेंज करून घ्यायचा. मित्रांनो, एक सजेशन आहे की जर तुम्ही कलर चेंज करत असाल तर तिन्ही, म्हणजे आपला जो गोल सर्कल आहे आणि ह्या जे बाजूच्या दोन लाईन आहे याचा कलर सेम ठेवा, लोगोचा लुक एकदम चांगला येईल, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कलरसुद्धा चेंज करू शकता आणि तुमच्या आवडीचा कलरचा लोगोसुद्धा तुम्ही बनवू शकता, ठीक आहे. तर मित्रांनो, इथं लोगो बनवण्याची संपूर्ण प्रोसेस आपली कंप्लीट झाली. आता मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवून देतो की तुम्ही कशाप्रकारे या लोगोला यूज करू शकता. तर मित्रांनो, लोगोला यूज करण्यासाठी सिम्पली तुम्हाला काय करायचं, प्लसवाल्या आयकॉनवर क्लिक करायचं, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आणि जो ॲनिमेटेड लोगो आहे तो सर्वात आधी ॲड करायचा, ठीक आहे. ॲनिमेटेड लोगो ॲड केल्यानंतर सर्वात आधी तुम्हाला समोर यायचं, जिथं आपला लोगो पूर्णपणे अशा प्रकारे दिसायला स्टार्ट होईल तिथं येऊन जायचं तुम्हाला सर्वात आधी. ओके, तर इथं लाईट मोशन थोडंसं लॅग होतं तर ॲडजस्ट करून घेऊ आपण, ठीक आहे. तर इथं आपला लोगो कम्प्लिटली दिसत आहे. लोगो जिथं कम्प्लिटली दिसत असेल तिथे येऊन तुम्हाला ब्लेंडिंग अँड ओपेसिटीच्या ऑप्शनमध्ये जायचं, लाईट अँड इफेक्टची सेटिंग ओपन करायची आणि स्क्रीनवाला इफेक्ट सिलेक्ट करायचा, ठीक आहे. स्क्रीनवाला इफेक्ट सिलेक्ट केल्यानंतर
आल्यानंतर बॅक याचा बॅक आल्यानंतर अशा प्रकारे लोगोची साईज वगैरे कमी करायची आहे. जेवढी तुम्हाला लागत असेल मित्रांनो तेवढी साईज तुम्हाला कमी करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे जिथं तुम्हाला लोगोला ॲडजस्ट करायचं आहे तिथं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. याचा डेमो मी तुम्हाला प्रिव्ह्यूमध्ये दाखवलं होतं, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे लोगो सेट करता येईल, ठीक आहे. तर मित्रांनो हात झाला आपला ॲनिमेटेड लोगो, एक वेळा मी तुम्हाला प्ले करून दाखवून देतो जर आपला जो अलाईट मोशन आहे तो लॅग होत नसेल तर. ओके तर बघा मित्रांनो इथं आपला थोडासा लाईट मोशन लॅग होता त्यामुळे तुम्हाला लॅगी ॲनिमेशन दिसत असेल, ठीक आहे. तर मित्रांनो हे तर झालं ॲनिमेटेड लोगोची गोष्ट. जर तुम्हाला फक्त आपला जो स्टेडी लोगो आहे तो यूज करायचा असेल तर सिम्पली तुम्हाला जी लोगोची लेअर तुम्ही म्हणजे सॉरी इमेज सेव्ह केली होती ती अशा प्रकारे ॲड करायची. ॲड केल्यानंतर पुन्हा ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जायचं, लाईट अँड इफेक्टची सेटिंग ओपन करून स्क्रीनवाला इफेक्ट सिलेक्ट करायचा, पुन्हा अशा प्रकारे साईज करायची कमी करायची आणि जिथं तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल तिथं तुम्हाला हा स्टेडी लोगो ॲडजस्ट करून घ्यायचा. फॉर एक्झाम्पल जर मला इथं ॲडजस्ट करायचं असेल तर मी अशा प्रकारे ॲडजस्ट करून घेतो आणि या व्हिडिओला इथून एक्सपोर्ट करून घेतो, ठीक आहे. तर मित्रांनो हेच होतं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कशाप्रकारे एक ॲनिमेटेड आणि स्टेडी लोगो बनवू शकता. तर मित्रांनो जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि समोरसुद्धा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करा. तर चला मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, आपण भेटूया पुन्हा एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओमध्ये.